Satara Polytechnic organize free online classes. Let's start. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर डोईफोडे सर. आज मी तुम्हाला डिटर्मिनंट या चॅप्टर विषयी थोडं इंट्रोडक्शन देणार आहे. ओके, आपले पॉइंट्स असतील आज शिकायचे. डेफिनेशन ऑफ डिटर्मिनंट म्हणजे डिटर्मिनंटची व्याख्या. दुसरा असेल डिटर्मिनंट ऑफ ऑर्डर 2. ह्या दोन ऑर्डर असलेले डिटर्मिनंट काय असतात आणि टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिटर्मिनंट, त्या डिटर्मिनंटची काय किंमत. सुरुवातीला बघा डेफिनेशन काय आहे डिटर्मिनंटची. तर इट इज अ रेक्टँग्युलर अरेंजमेंट ऑफ एलिमेंट्स, म्हणजे घटकांची अशी मांडणी, आयताकृती मांडणी की हॉरिझॉन्टल लाईन. आता हॉरिझॉन्टल लाईन आणि व्हर्टिकल लाईन. हॉरिझॉन्टल लाईन म्हणजे आडवी रेष आणि व्हर्टिकल लाईन म्हणजे उभी रेष. हॉरिझॉन्टल लाईन अँड व्हर्टिकल लाईन इन टू व्हर्टिकल बार्स इज कॉल्ड डिटर्मिनंट. आता व्हर्टिकल बार्स म्हणजे तरी काय? व्हर्टिकल म्हणजे उभी आणि बार्स म्हणजे असं तुम्ही टॅली बार केलेले असतील 10वी इयत्ता 10वी मध्ये ताळ्याच्या खुणा. ओके, व्हर्टिकल बारच्या अरेंजमेंट अशी असेल त्यावेळेस त्याला म्हणायचं डिटर्मिनंट. कधी म्हणायचं डिटर्मिनंट? तर अ रेक्टँग्युलर अरेंजमेंट ऑफ एलिमेंट्स, अशी घटकाची संरचना की हॉरिझॉन्टल लाईन म्हणजे आडव्या रेषा आणि उभी व्हर्टिकल लाईन उभी रेषा इन टू व्हर्टिकल बार्स म्हणजे अशा पद्धतीमध्ये ठेवलेल्याला काय म्हणायचं? इज कॉल्ड डिटर्मिनंट. आता डिटर्मिनंट ऑफ ऑर्डर 2, दोन ऑर्डर असलेला डिटर्मिनंट म्हणजे काय? बघा, अन अरेंजमेंट ऑफ एलिमेंट, अशी घटकाची रचना की इन टू हॉरिझॉन्टल लाईन म्हणजे किती हॉरिझॉन्टल लाईन लागतील आपल्याला? 2 हॉरिझॉन्टल लाईन लागतील. आणि 2 व्हर्टिकल बार्स लाईन्स, 2 व्हर्टिकल्स लाईन्स प्रेझेंट इन टू 2 व्हर्टिकल बार्स इज कॉल्ड डिटर्मिनंट ऑफ ऑर्डर 2. याला म्हणायचं डिटर्मिनंट ऑफ ऑर्डर किती? 2. इट इज डिनोटेड बाय डेल्टा. हे कशाने डिनोट केलं जातं? डेल्टा. आणखी एक आहे, हे डिटर्मिनंट ऍब्सोल्यूट व्हॅल्यूने पण दर्शवतात. ओके, ठीक आहे, किंवा कॅपिटल डी ने सुद्धा दर्शवतात. आता याचं एक्झाम्पल बघा, इथं मी दिले डेल्टा किंवा डिटर्मिनंट बरोबर. आता इथं बघा ऑर्डर किती आहे? 2 ऑर्डर आहे. 2 का ऑर्डर आहे? तर हे बघा इथं 2 काय दिसतात तुम्हाला? हॉरिझॉन्टल लाईन आणि ह्या 2 व्हर्टिकल लाईन्स. सेम ॲज टू दॅट दुसरे एक्झाम्पल बघा, डिटर्मिनंट बरोबर 1 आणि 2. तुम्हाला किती हॉरिझॉन्टल लाईन दिसतील? इथं 2 दिसतील. व्हर्टिकल लाईन किती दिसतील? 2. म्हणून याची ऑर्डर किती झाली? 2 का म्हणायची ऑर्डर झाली? तर या ठिकाणी या डिटर्मिनंट मध्ये 2 उभ्या ओळी आणि 2 आडव्या ओळी आहेत आणि हे सगळं कोणाच्या मध्ये आहे? 2 व्हर्टिकल बारच्या मध्ये आहे. म्हणून त्याला म्हणायचं डिटर्मिनंट ऑफ ऑर्डर 2. 2च ऑर्डर का म्हणायची? आणखी एकदा सांगतो. इथं बघा तुम्हाला 2 हॉरिझॉन्टल लाईन दिसतील आणि 2 व्हर्टिकल लाईन दिसतील. 2 आणि 2च आहेत म्हणून त्याला काय म्हणायचं? डिटर्मिनंट ऑफ ऑर्डर 2. आणि जर 3 असतील तर डिटर्मिनंट ऑफ ऑर्डर 3. जर 4 असतील तर डिटर्मिनंट ऑफ ऑर्डर 4 अँड सो ऑन. ओके, आज फक्त आपण डिटर्मिनंट ऑफ ऑर्डर 2 बघणार आहोत आणि याची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे आपल्याला. या डिटर्मिनंटची व्हॅल्यू फाइंड आउट करायची म्हणजे काय करायचं आहे? तर तो डिटर्मिनंट आपल्याला सोडवायचा आहे. कसा सोडवायचा डिटर्मिनंट हे आपण डायरेक्ट रूलने बघू. काय आहे रूल? जर समजा तुम्हाला जर असं दिलेलं असेल डिटर्मिनंट डेल्टा बरोबर इन व्हर्टिकल बार्स A B C D which is equal to, काय करायचं? तुम्ही क्रॉस साइन असं काढता, ठीक आहे, किंवा असं काढत असता जास्तीत जास्त. ओके, आता काय करायचं सांगतो. क्रॉस साइन नाही ते तुम्हाला इकडून इकडे न्यायचं. ऑलराइट, म्हणजे याचा आणि याचा गुणाकार करायचा. A into D मायनस परत याचा आणि याचा गुणाकार करायचा B into C. आणखी एकदा सांगतो, याचा आणि याचा गुणाकार वजा याचा आणि याचा गुणाकार. आता एक्झाम्पल कडे जाऊ. फॉर एक्झाम्पल आता डिजिट घेऊया. डिजिट म्हणजे अंक. बघा डिटर्मिनंट बरोबर दिलेला आहे तुम्हाला आणि त्याची व्हॅल्यू फाइंड आउट करायला सांगितलेली आहे. काय घेऊया? 2 7 4 आणि 3 बरोबर. कशाचा मी गुणाकार सांगितला? 2 आणि 3 चा. ऑलराइट, क्रॉस कसं करता तुम्ही? असं 2 क्रॉस करता. तसंच 2 गुणिले 3 दॅट इज 2 into 3 minus 7 into 4
which is equal to 2 into 3 that is 6 minus 7 into 4 28 which is equal to 6 वजा 28 वजा 22. Alright, we take another example. आपण आणखी एक एक्झाम्पल घेऊया. ही झाली तुमची डेल्टाची किंमत. आता आणखी एक एक्झाम्पल घेऊया. टू फाइंड डेल्टा इज इक्वल टू 5 8 9 1 is equal to again 5 into 1 5 गुणिले 1 वजा 8 गुणिले 9 which is equal to 5 into 1 that is 5 minus 8 into 9 8 गुणिले 9 72 72. आन्सर काय आलं तुमचं मग 5 वजा 72 बरोबर वजा 67. ऑलराइट, ठीक, थँक्यू.